पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील व्हीआयपी गेट समोर दंगा केल्याबद्दल भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख आणि राष्ट्रवादीचे श्रीकांत शिंदे यांच्यासह अन्य व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार भोसले महाराज यांनी काही दिवसांपूर्वी माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या विरोधात बोलल्याचा राग मनात धरून हा प्रकार घडला. भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख, उपाध्यक्ष सुभाष मस्के, किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर आणि अन्य पदाधिकारी श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन व्हीआयपी गेटवर आले. दरम्यान राष्ट्रवादीचे श्रीकांत शिंदे, सूरज पेंडाल आणि इतर कार्यकर्ते तिथं येत होते. त्यातील काही पदाधिकाऱ्यांच्या हातात बुक्का होता. यावेळी श्रीकांत देशमुख यांनी काय करता असं विचारलं. त्यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी म्हणाले की आमच्या नेत्यावर टीका केली म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आलो आहोत. त्यानंतर हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी तुषार भोसले यांच्या दिशेनं चालू लागले. त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते निर्णयावर ठाम होते. त्यामुळं भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांनी भोसले यांच्या विरोधात आंदोलन करणारच हे ओळखून त्यांच्या हातातील बुक्का काढून घेतला. या प्रकरणी सार्वजनिक ठिकाणी दंगा केल्याबद्दल भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख, माऊली हळणवर, सुभाष मस्के, राष्ट्रवादीचे श्रीकांत शिंदे, सूरज पेंडाल आणि इतर व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती पंढरपूर उपविभागीय पोलीस अधीक्षक विक्रम कदम यांनी दिली.